नमस्कार, रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळी जसजशी जवळ जाते ना, म्हणजे अगदी 15-20 दिवस राहतात तेव्हा आपल्या डोक्यात सगळी चक्र चालू होतात की कुठची मिठाई करायची, फराळ काय करायचा, काहीतरी वेगळं करायचं का. तर आज म्हणून तुम्हाला मी एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे आणि खास मिठाईची आहे, काजू पिस्ता रोल. सुरुवात करूया. गॅस सुरू करते अगोदर. सगळ्यात प्रथम आपण घेऊ 1/4 कप साखर, कारण जर तुम्ही जरा जास्त घातली तर की त्याचा पाक जास्त होतो आणि मग तुमची काजू कतली जी आपण करणार आहोत, रोल जो करणार त्याची जी आपण पोळी लाटणार आहोत ती कडक होते. म्हणून अगदी मेजरमेंटनी साखर घ्यायची याच्यात, तरच तुमची ती मिठाई बरोबर होते, नाहीतर फसते. आता ह्यात जाईल ह्याच्या अर्ध पाणी, 1/4च्या अर्ध पाणी, आणि याचा बरोबर एक तारी पाक होणार आहे. साखर आणि पाणी वितळलं की त्याचा एक तारी पाक होतो, तो आपण बघायचा आणि मगच याच्यात आपण काजू पावडर ॲड करणार आहोत. साखर आणि पाणी वितळलेलं आहे आणि आता आपण बघूया की ह्याचा एक तारी पाक झालाय का. शेवटचा ड्रॉप जो खाली जातो तेव्हा बघा की तुम्हाला एक तार दिसेल. हा एक तारी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही काजू पावडर घालणार आहोत. 1 कप काजू पावडर घ्यायची आहे आणि छान असा गोळा होऊन द्यायचा त्याचा. काजू पावडर कशी करायची ही माहिती मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही काजू कतलीचा व्हिडिओ चेक करायचा आहे. आता हा बघा, हा गोळा होत आलेला आहे. हे झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण काय करायचं, ह्या कढईलाच असा हे जे मिश्रण आहे असं लावून ठेवूया आणि तोपर्यंत हे सुकेल. मी तोपर्यंत आतील सारण करायला घेते. एका बाउलमध्ये आपण घेऊया अर्धा कप पिस्ता पावडर, 1/4 कप काजू पावडर आणि 1 चमचा पिठी साखर, आणि ह्यात घालायचा आहे थोडासा हिरवा कलर. हा फूड कलर आहे. आधी थोडाच घालून बघूया, लागला तर आपण पुन्हा घालू. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे आणि यात थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा मळायचा आपल्याला. बघितलं ना किती कमी पाणी घातले आपण. अजून थोडंसं पाणी घेऊया. 1 चमचा पण तुम्हाला पाणी लागत नाही. हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवूया. मी जे कढईला लावून ठेवलेलं होतं काजूचा पेस्ट हे केलेली, तो बघा असा छान असा गोळा झालेला आहे आणि आपण हा पिस्त्याचा केलेला गोळा आहे. आता आपण लाटायला घेऊया. इकडे मी हे जे प्लॅस्टिक घेतलेलं आहे ते हे फूड ग्रेडचं प्लॅस्टिक आहे, त्यामुळे आता आपण हे लाटायला घेऊया. आधी ह्याचा छोटा गोळा करूया. ह्याच्यावर दुसरं प्लॅस्टिक ठेवायचं आहे आणि असं हे लांबट लाटून घ्यायचं आहे. छानपैकी रेक्टँगलमध्येच लाटायचं आहे आणि आता हे काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे जे केलेलं आहे पिस्त्याचं स्टफिंग ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे आपले काजू पिस्ता रोल तयार आहेत. ह्याला तुम्ही वरतून चांदीचा वरखही लावू शकतात किंवा असे पण बटर पेपरमध्ये रॅप करून देऊ शकतात. आणि इथे एक महत्त्वाची टिप की हे जेव्हा गरम असतं, म्हणजे थोडंसं लुकवॉर्म असतं, तेव्हाच ही काजूची पोळी लाटायची आहे. जर ही कडक झाली तर नंतर आपल्याला लाटता येत नाही, मग आपल्याला वाटतं आपली रेसिपी बिघडली. चला आता आपण कट करून घेऊया. आधी साईडचं कट करूया. तयार आहेत छान काजू पिस्ता रोल. आणि ह्या दिवाळीला तुम्ही हे नक्की बनवायचे आहेत, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.